हेअर फॉलने अगदी वैतागून गेले, केसामध्ये कोंडा झालाय, केस खूप जास्त डॅमेज झालेत, रफ झालेत. आता काय करायचं? आता मार्केटमध्ये जायचं आणि छान असा हेअर मास्क विकत आणायचा आणि केसांवरती अप्लाय करायचा. असा काहीसा विचार तुम्ही सुद्धा करताय का? तर थांबा, मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे असा DIY हेअर मास्क, जो की असेल एकदम अफोर्डेबल, ज्याची रेमेडी असेल एकदम सिंपल आणि जो की असेल एकदम इफेक्टिव्ह आणि जो तुमच्या सगळ्या हेअर प्रॉब्लेमला फिक्स करण्यासाठी नक्कीच मदत करेल. आपण काय करतो, आपण मार्केटमध्ये जातो आणि छान असा हेअर मास्क आणतो आणि आपल्या केसांवरती अप्लाय करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, मार्केटमध्ये जे कमर्शियल हेअर मास्क असतात त्यांच्यामध्ये खूप सारं सल्फेट असतं, जे आपल्या पांढऱ्या केसांना आणि ग्रे केसांना वाढवतात, शिवाय आपली केस गळती ही खूप जास्त प्रमाणात नंतर व्हायला लागते. त्यामुळे अशा प्रकारचे मार्केटमध्ये कमर्शियल हेअर मास्क विकत आणण्यापेक्षा, केसांवरती अप्लाय करण्यापेक्षा, घरातल्या नॅचरल गोष्टींचा वापर करून जर तुम्ही DIY हेअर मास्क केसांसाठी रेडी केला तर तुमचे केस गळणार अजिबात नाही. तुमच्या केसां जर डॅमेज झालेले असतील ते रिपेअर होण्यासाठी मदत होईल. तुमच्या केसांवरती सुंदर चमक येण्यासाठी खूप जास्त मदत होईल. मला सुरुवात करताना सगळ्यात आधी मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपले केस कशामुळे गळतात, आपल्या केस गळतीची कारणं कोणती. तर आपल्या शरीरामध्ये हार्मोन्समध्ये अचानक चेंजेस झाले, जर आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स आणि बायोटिनची कमतरता असेल, आपल्या आहारामध्ये प्रोटीनची कमतरता असेल, जर आपल्याला PCOS असेल, PCOD असेल, थायरॉइड असेल, अशा प्रकारचा त्रास जर आपल्याला असेल, आपण झोप नीट घेत नसेल, अपुऱ्या झोपेमुळे ताण असेल, तणाव असेल, डिप्रेशन असेल, ही सगळी केसगळतीची कारणं असतात. कुठलाही DIY मास्क तुमच्या केसांवरती अप्लाय करण्याआधी तुमचे केस कशामुळे गळतात हे आधी आयडेंटिफाय करा, त्यानुसार तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि त्याबरोबर अशा प्रकारच्या DIY हेअर मास्क तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या केसांमध्ये तुम्हाला नक्कीच फरक दिसून येईल. तर या व्हिडिओमध्ये आपण जो मॅजिकल DIY हेअर मास्क रेडी करणार आहोत त्यासाठी आपल्याला लागणार आहे हिबिस्कस. हिबिस्कस म्हणजे जास्वंदीचं फूल. आयुर्वेदाने सुद्धा सांगितलेलं आहे की जास्वंदाचा आपल्या केसांसाठी खूप जास्त उपयोग होतो. जास्वंदामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात जे आपल्या केसांचा स्काल्प क्लीन करण्याचं काम करतं. आपल्या केसांमध्ये जर कोंडा झालेला असेल तर तो काढून टाकण्याचं काम करतं. आपले केस ड्राय झालेले असतील, निश्चित झालेले असतील, ते रिपेअर करण्याचं काम जास्वंद करतं. बरोबर जास्वंदीमध्ये ॲमिनो ॲसिड असतं जे आपल्या केसांना पोषक तत्व पुरवण्याचं काम करतं. तुम्हाला ते का आपल्या केसांसाठी केराटीन खूप जास्त उपयोगी असतं. केराटीनमुळे आपल्या केसांना सुंदर चमक येण्यासाठी खूप मदत होते. आता आपण बघतच असतो की आपले केस छान सिल्की व्हावेत, आपल्या केसांमध्ये छान चमक यावी यासाठी आपण पार्लरमध्ये जाऊन केराटीन ट्रीटमेंट घेत असतो. तुम्हाला माहिती आहे का, जास्वंदीमध्ये जे ॲमिनो ॲसिड असतं ते ॲमिनो ॲसिड आपल्या केसांमध्ये जे केराटीन निर्माण होतं त्यासाठी खूप जास्त मदत करतं. जेव्हा तुम्ही हा हेअर मास्क तुमच्या केसांवरती सतत अप्लाय कराल, जास्वंदीचा वापर तुमच्या केसांसाठी सतत कराल, तर तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन केराटीन ट्रीटमेंट घ्यायची अजिबात गरज लागणार नाही. एवढे सिल्की स्मूथ आणि सॉफ्ट तुमचे केस होणार आहेत. शिवाय तुमची केस गळती पूर्णपणे कमी येताना तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. तर हा मॅजिकल हेअर ग्रोथ मास्क कसा रेडी करायचा आणि त्यासाठी कोणकोणते साहित्य आपल्याला लागणार आहे हे आपण बघूया. जास्वंदीच्या फुलांचा हा हेअर मास्क रेडी करण्यासाठी मी येथे जास्वंदीच्या फुलांची पावडर घेतलेली आहे. जास्वंदीची पावडर मी कशी बनवली, तर ही जास्वंदीची पावडर बनवण्यासाठी मी जास्वंदीची फुलं एकत्र केली आणि उन्हामध्ये छान वाळत ठेवली. छान वाळल्यानंतर या फुलाची मी छान पूड करून घेतली, मिक्सरमध्ये बारीक करून छान याची पावडर बनवून घेतली आणि ही पावडर आपण या पेस्टसाठी वापरणार आहोत. जास्वंदीचं फुल अवेलेबल नसेल तर तुम्ही मार्केटमधून रेडीमेड जास्वंदीची पावडर सुद्धा विकत आणू शकता. ऑनलाईन साईटवरती इझिली अशा प्रकारची जास्वंदीची पावडर अवेलेबल आहे, तुम्हाला आरामात मिळून जाईल. अशा प्रकारची पावडर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता हा हेअर मास्क बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे भरून मी जास्वंदीची पावडर टाकलेली आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी एकदम थिक होईपर्यंत छान उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघता या पेस्टला किती सुंदर लाल कलर आलेला आहे. तुम्ही बघता याला छान थिकनेस आलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर छान गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत दही. आता दही आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहे हे मला तुम्हाला सांगायची अजिबात गरज नाही. केसांचे कोणतेही प्रॉब्लेम दह्यामुळे कमी होण्यासाठी मदत होते आणि केसांवरती सुंदर चमक येण्यासाठी आणि आपले केस झपाट्याने वाढण्यासाठी दही आपल्याला खूप जास्त मदत करतं आणि ते बेनिफिट अजून वाढवण्यासाठी आपण यामध्ये दही ॲड करणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिबिस्कसचं हे जेल टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये 1 कप एवढं दही टाकणार आहोत आणि हे छान ब्लेंड करून घेणार आहोत. तुम्ही बघता किती छान अशी स्मूथ पेस्ट रेडी झालेली आहे. तयार झालेला आहे आपला DIY मॅजिकल हेअर ग्रोथ मास्क. आता हा जो मास्क आहे तो आपल्या केसांच्या रूटपासून टिपपर्यंत छान अप्लाय करून घ्यायचा आहे. संपूर्ण केसांना छान हा मास्क अप्लाय करून झाल्यानंतर अर्धा तास हा मास्क तुमच्या केसांवरती तसाच ठेवायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश करून घ्यायचा आहे. हा मास्क तुम्ही आठवड्यातून 3 वेळा सुद्धा लावू शकता. यामुळे तुमच्या केसांवरती 2 यूजमध्ये व्हिजिबल चेंजेस तुम्हाला नक्कीच दिसून येतील. एकाच वापरामध्ये तुमचे केस हे सिल्की स्मूथ आणि शायनी झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील आणि तुमचे केस जर खूप जास्त गळत असतील तर 2 वापरामध्ये तुमची केस गळती बंद झालेली तुम्हाला नक्कीच जाणवेल. खूप जास्त इफेक्टिव्ह हा हेअर मास्क आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा की तुमच्या केसांमध्ये तुम्हाला व्हिजिबल चेंजेस दिसून आलेले आहेत की नाही.
मला खात्री आहे तुम्ही पॉझिटिव्ह कमेंट नक्कीच करणार. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आजपुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत थँक्यू.